अंत अस्ति प्रारंभ. अंत अस्ति प्रारंभ. The end is the beginning. मित्रांनो, याचे लेखक आहे वैभव दूस. अनुक्रमणिका यामध्ये खूप असे मोटिवेशन आपल्याला टॉपिक दिलेले आहेत, विषय दिलेले आहेत. हे जर तुम्ही या पुस्तकाला घेतले आणि वाचन जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच एक मोटिवेशन मिळेल आणि तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत असाल त्या क्षेत्रामध्ये अजून जिद्दीने मेहनतीने काम करायला लागशाल. खूप मस्त हे पुस्तक आहेत.